मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या जी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे तिचा सूर आणि लेखक आहेत शशांक शिंदे. पण कथा सुरू करण्या अगोदर जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची कथा. त्या दिवशी अमावस्या होती. रामाला कसला तरी उबट वास घरातून येत होता. त्यानं सगळं घर बघितलं, कुठंच काही नव्हतं. तो आपल्या खोलीत पोचला तर सुमन बेडवर झोपली होती. त्याने तिला हाक मारली पण काहीच प्रतिसाद नाही. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला. तापाने फणफणत होती ती. रामाला काळजी वाटू लागली. त्याने तिला लगेच दवाखान्यात नेलं. औषध वगैरे घेऊन ती झोपी गेली. रामा रात्री रममध्ये आला. तिचा ताप कमी व्हायचं नावच घेत नव्हता. तो तिच्या डोक्यावर गार पट्ट्या ठेवत बसला होता. तिची दगदग रामाच्या काळजाला इजा करत होती. मध्यरात्र झाली तशी ती कणत होती. काहीशी वेगळे आवाज तिच्या तोंडातून. रामा घाबरला. त्याने तिला प्रेमाने हाक मारली पण काहीच प्रतिसाद नव्हता. शेवटी ती शांत झाली. तापसुद्धा कमी झाला होता. रामाला कधी झोप आली कळलंच नाही. तो तिच्या बाजूला झोपी गेला. कोणीतरी हात त्याच्या चेहऱ्यावरून फिरवत होतं. एकदम थंडगार हात त्याच्या गालावरून फिरत होता. त्याचे डोळे खडकन उघडले तर समोर सुमन होती. ती त्याच्याकडे बघून हसत होती पण आजचे हास्य वेगळंच होतं. तिचे डोळे मोठे झाले होते. कितीतरी वेळापासून तिने पापणी पिटली नव्हती. रामाच्या गालावरून हात फिरवत ती बोलली, रामराव, मी परत आली बरं. ह्या शब्दानं रामापुरता घाबरला आणि ताडकन उठला आणि बाहेर पळाला. सकाळ झाली होती. सोफ्यावर बसून तो धापा टाकत होता. समोर ठेवलेल्या जागातलं पाणी त्यानं गटागट नरड्यात उतरवलं आणि तो सुस्तच बसला. अचानक त्याच्या डोक्यात कसला तरी विचार आला. तो बाहेर मागच्या दाराकडे पळाला. दाराकडे बघून तो खाली बसला. दरवाजाच्या खुंटीला महादेव अण्णांनी दिलेलं ते काळ्या कपड्यातलं नारळाचं सुरक्षा कवच त्याला दिसलं नव्हतं. तिथं दिसत होतं फक्त ते लग्नाचं तोरण. त्याने डोक्याला हात लावला. महादेव अण्णांची प्रत्येक गोष्ट त्याला आठवत होती. घर सजवताना तो नारळ काढून फेकला होता. रामा डोकं धरून बसला. काय करावं त्याला सुचेना. अचानक एक मोठा वाऱ्याचा झोत आला. बारीक वावटळ उठळ. ते वावटळ ज्या ठिकाणी हसाने गळफास लावून घेतला होता तिथून घुटमळत होता. तिथली माती उडाली आणि हौशीच्या रक्ताने त्या खाचीत उमटलेले ते शब्द रामाला परत दिसू लागले. सुमनचे आजचे विचित्र वागणे आणि गायब झालेला मंतरलेला नारळ बघून रामाच्या डोळ्यासमोर एकच व्यक्तीचा चेहरा उभा राहिला. त्याने खाडकन बुलेटला किक मारली आणि गावच्या मारुती मंदिरात आरतीला उभारलेल्या गर्दीतून वाट काढत तो महादेवांना उभा राहिला. नुकतीच आरती झाली होती. जयघोष चालू होता. त्या जयघोषात रामाच्या जोराच्या आवाजाने मंदिर गरजले. महादेवांना, अरे लवकर चल. अरे माझी बायको बघ कशी करते आणि तुझा तो नारळ कुठं हरवलाय बघ. अरे रामा, काय केलंस हे? तुला सांगितलेलं मी, तो नारळ महत्वाचा आहे. आता लय अवघड आहे गड्या. ती मांत्रिक हौसा लय पॉवरफुल होती र. तिनं ठिकाणची 3 भूतं बोलवली होती ना. त्याच्यासमोर हात जोडत रामा केविलवाडे म्हणाला, अरे आता तुझ्याशिवाय कोण आधार आम्हाला. अरे आज माझ्या बायकोच्या डोळ्यात वेगळीच आग होती बरं. देवळातील तीर्थ अंगारा घेत घेत महादेवांना बोलला, अरे कलियुग आहे. आजकाल देवापेक्षा सैतानाच्या ताकदी मोठ्या आहेत. तरी पण चल, आज रात्रीचा टाइम आहे आपल्याकडं, नाहीतर काय खरं नाही. रामा आणि महादेवांना तडक रामाच्या घरी आले. रामा घरी येताच रामाची आई रामाकडे धावत आली. अरे रामा, ती सुनबाई बघ कशी करते आहे. अरे महादेवा, काय चालू आहे हे? बघ जरा, ते विजवलेला तारा पडत पेटला की काय. सुभानराव अण्णाच्या दंडाला धरून सुमनच्या खोलीकडे नेत होता. चौघे तसे धावत आत आले. आतलं दृश्य गंभीर होतं. सुमन तडफडत होती. तिच्या तडफडण्याने सगळा बेड हालत होता. रामा धावत तिला धरायला गेला पण ती त्याला आवरेना. प्रसंगाची गंभीरता बघून
महादेवांना तांब्यातलं तीर्थ सुमनच्या अंगावर उडवलं. तशी ती अजून जास्तच किंचाळली. तिने रामाला ढकलून दिलं. तालमीतल्या 10 पोरांना न हलणारा रामा आज आपल्या बायकोच्या एका धक्क्याने दूर जाऊन पडला. सुमनच्या हातावर ते तीर्थ पडलं होतं. तिला प्रचंड आग होत होती. त्या किंचाळीचा आवाज एवढा होता की गल्लीतले लोक रामाच्या घराभोवती गोळा झाले. त्यावर पडलेला तीर्थ तिला प्रचंड वेदना देत होता. तिने ती जागा चावायला चालू केली. त्या तीक्ष्ण दाताने हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहत होतं. तिची ही दशा बघून रामा चिंतातूर होत होता. तिला धरायला 3-4 पोरं पुढं आली तर भावल्या फेकाव्यात तसं ती त्यांना उडवत होती. रामाच्या डोळ्यातून कधी नव्हे ते पाणी आले. त्याने सर्वांना लांब उभं राहायला सांगितलं. अचानक तिच्या तोंडून भयानक कर्कश आवाज येऊ लागले. ती काय बडबडत होती कुणालाच काही कळत नव्हतं. सगळेजण ते दृश्य बघून घाबरले होते. कुठल्या तरी वेगवेगळ्या भाषेतले आवाज तिच्या तोंडून येत होते. रामाचा शेजारी चनप्पा पुढे आला आणि रामाकडे बघत बोलला, अरे रामा, कन्नड बोलती ही, बोलते सगळ्यांना मारून टाकेल. चनप्पाच्या ह्या वाक्याने अजून भीतीचे वातावरण बनलं. तिने वेगवेगळ्या भागातला 3 पिशाच बोलवले. अवघड आहे गड्यांनो, तुम्ही एक काम करा, तुम्ही हिला धरून ठेवा आणि हिच्याजवळ कोणी जाऊ नका. अरे 7 वाजले की अंधार पडलाय. ए शिल्प्या, अरे गाडी काढ, बाजूच्या गावच्या भक्ताला बोलून घेऊ. चल लवकर, उशीर करून उपयोग नाही. महादेवांनाच्या ह्या आवाजाने शिल्पा चटकन हल्ला आणि दोघे गाडी कल्याण गावाकडे निघाली. इकडे सुमन आता थंड झाली होती. 5-6 तासापासून तिची तडफडणे आता बंद झालं होतं. अचानक तिने मान हलवली आणि रामाच्या आईकडे बघितलं. त्या तो कर्कश आवाज आता थंड झाला आणि ती आपल्या नेहमीच्या आवाजात तिच्या तोंडून हुलके ऐकू येत होते. तिने रामाच्या आईकडे हात केला आणि रडत रडत बोलली, सासूबाई, सासूबाई, वाचव मला. शैतान बघा मला किती त्रास देतोय. या, मला बोलायचं आहे तुमच्याशी. सुमनची ही आत आहे. हा ऐकून रामाची आई पुढे आली. तिची हालत बघून तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. तिला पुढे जात असताना बघून सुभानराव दबक्या आवाजात तिला बोलले, ए पुढे नका जाऊ. अण्णानं काय सांगितलंय माहित नाही वय. पदराने डोळा पुसत रामाची आई बोलली, बघा कशी ती तडफडतेली आहे. माझ्या लेकीसारखी नव ही. रामाची आई पुढे जात होती. सुमन छताकडे बघत काहीतरी पुटपुटत होती. रामाच्या आईला ती काय बोलते काहीच कळत नव्हतं. तिने तिच्या जवळ जाऊन तिला काय सांगायचं आहे हे ऐकण्यासाठी कान पुढे केला. सुमनने आपली मान फिरवली आणि परत तो कर्कश आवाज, मेलीस तू म्हातारे, आम्हाला गावाबाहेर काढते काय? आता दुनिया बाहेर जा. तो बोलून सुमनने रामाच्या आईच्या केसाला पकडून तिला गादीवर पाडलं आणि तिच्या छातावर बसली. रामा, सुभानराव आणि 4-5 पोरं धावत पुढे आली. पण प्रचंड अमानवी ताकदीपुढे त्यांचं काहीच चाले नाही. सुमनच्या एका धमक्यात सगळे दूरवर फेकले गेले. सुमनने रामाच्या आईचा गळा आवळायला सुरुवात केली. तिच्या हातापायाची फडफड होत होती. मर म्हातारे मग, आम्हाला वेळ करते काय? बघ कसा बदला घेतली हौसा. हौसेचे गुडगुडणे आणि रामाच्या आईचा पायाचा फडफडीचा आवाज अचानक थंड झाला. सुमनने रामाच्या आईच्या गळ्यातील मोहनमाळ उचलून काढली आणि आपल्या गळ्यात घातली. रामा डोकं धरून बसला होता. कपटावर आपटल्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. कसा बसा तो उभा राहिला. सुमनचे ते रूप बघून सगळेच मागे हटले. सुमन रामाकडे बघत होती. बघा रामराव, कशी दिसते ती म्हणून मला. सासूबाई तर गेल्या आता, त्यानंतर सगळं माझ्याकडे येते ना. रामा आईकडे बघून रडत होता, पण तो काही करू शकत नव्हता. तो रडत रडत आईजवळ गेला. निश्चित पडलेली त्याची आई बघून रडत होता. सुभानराव आणि बाकीची मंडळी लांब सरकली होती. अहो रामराव, रडताय कशा बाई? जो जन्मला तो कधी ना कधी मरणार आणि शरीर मरत, आत्मा नाही. बघा की हे आत्मा पण किती मदत करतात लोकांना. आता मला घ्या. लोकांनी गावाबाहेर काढलं, पण हे आत्मा आलं की नाही मला मदत करायला. आता माणसात माणुसकी राहिली नाही म्हणून. हौशेची नजर सुभानरावाकडे गेली. तिचे ते विस्कटलेले केस आणि पांढरी फेक बुबळे बघून सुभानराव मागे मागे सरकत होते. रामा आईकडे बघत रडत होता. अचानक तिथे गावचे पोलीस पाटील आले.
किसनाने त्यांना सगळी हकीकत सांगितली होती. झाला उशीर त्यांना. बेडवर पडलेली रामाच्या आईची बॉडी बघून त्यांना धक्का बसला. एक बदल पुढे येऊ नको, नंतर गोळ्याखाली. कोण आहेस तू? सोड त्या पोरीला. पोलीस पाटील गरजले. सुमनचं चालणं चालूच होतं. पोलीस पाटलाची बंदूक थरथरू लागली. त्याला घाम फुटला. त्याकडे बघत मान वाकडी करून सुमन पुढे आली आणि त्याचा हात पकडला. काय रे पोलिसा, हे गाव मला बाहेर काढत होतं तेव्हा कुठे मिला होतास तू? सूड घ्यायला आली नाही असती सूड. असं बोलून सुमनने पोलिसाचा हात फिरकावला. तशी त्याच्या हातातली बंदूक खाली पडली. सुमनने त्याचं डोकं समोरच्या भिंतीवर आपटलं. पोलीस कोसळला. त्याची शुद्ध हरपली. हे बघून लोक बाहेर पळाली. तसा जीवाच्या आपत्काली मंडळी लांब सरकली होती. सुभानराव सुद्धा पळत होता. सुमनने एक झेप घेतली ती सरळ सुभानरावाच्या अंगावर. त्याच्या छताडावर बसून ती आपली मान गरगर फिरू लागली. काही वेळ मान फिरवल्यावर तिने खाली दबलेल्या सुभानरावाकडे बघितलं. तोंडावरच्या केसांमुळं तो तिचा चेहरा पाहू शकत नव्हता. अरे सुमन्या, तेव्हा तर लई टिंटिव करत होतास. गावची घाण बोलत होतास. आता काय झालं? बोल की आता. सुमनचे रूप बघून सुभानराव घाबरला होता. त्याने तिच्या समोर हात जोडले. माफी करा, एक डाव परत नाही होणार असं माफी. सुमन जोरजोरात हसत होती. अरे भाड्या, माफी देवाकडे मागत्या, सैतानाकडे नाही. असं बोलून समोरच्या पाठीतला नारळ खुपसलेला कोयता तिने बाहेर काढला आणि सपासप सुभानरावावर वार करू लागला. सूडच्या गर्जनेने सगळं घर शहारले. रक्ताचा पाठ व्हायला. सुभानरावाची किंचाळी थंड झाली आणि हौसा सुद्धा. ती बाजूला बसून सुभानरावाचं रक्त आपल्या तोंडाला भासत होती. एक वेगळ्याच आनंदात ती होती. तिचं ते हसणं एकदम शांत झालं. समोरून रामा येत होता. वाचा जावी कसा तो इकडे तिकडे बघत होता. सुमन त्याच्या समोर होती. तिकडे पोलीस पाटलाला शुद्ध आली. समोरच पडलेला सुभानरावाचा मुद्दा बघून तो प्रचंड घाबरला. एक शब्दही न बोलता रामा आपल्या बापाकडे बघत होता. सुमन गुरगुरत होती. काही वेळ एकदम शांत होता. शेजारी पाजारी दाराच्या बाहेरून हा सगळा खुनी खेळ बघत होते. अहो रामराम, माझं प्रेम आहे तुमच्यावर, पण ह्या लोकांनी एवढं केलं बघा आपल्याला. मी मेले जरी असले तरी मी तुमच्यावर प्रेम केले. मी तुम्हाला दुसऱ्याची नाही होऊ द्यायची, त्या लोकांची पण नाही. सुमनने रक्ताळलेला कोयता आपल्याच कपाळावर ठेवला. प्रेम करतीस नव्ह माझ्यावर? एक छोटंसं काम करशील? रामाच्या तोंडून हे वाक्य ऐकून सुमनच्या गळ्यात वरचा कोपत्याचा दाग कमी झाला आणि मान तिरकी करून ती त्याला बोलली. अहो रामराव, मी तुमच्यासाठी जीव दिलाय. जीव काय ऐकून बोला. हे वाक्य ऐकून रामा चटकन उठला आणि तिचं वाक्य तोडत बोलला. 5 मिनिटं माझ्या बायकोशी बोलू देशील? सुमन हसली आणि विस्कटलेले केस मागे करून ती खाली कोसळली. सुमन आता आपल्या मूळ रूपात आली. समोर सुभानरावाचा रक्ताच्या थोऱ्यात पडलेला मृतदेह बघून ती किंचाळली. रामाने धावत जाऊन तिला कुशीत घेतलं. रामाकडे बघून ती रडू लागली. अहो बघा ना, मला काय होतंय. हातून त्रास देतात हो हे लोक मला खूप त्रास होतोय हो. रामाने तिच्या गालावरून हात फिरवला. अहो सुमन, तुम्ही काय बी काळजी करू नका. बघा, मी तुम्हाला मंदिरात वचन दिलं होतं, आठवतंय ना? मी आहे, तुम्हाला काय बी होणार नाही. हे ऐकून ती परत बेशुद्ध झाली. रामा तिला उठवत होता. अचानक तिने खाडकन डोळे उघडले. काय रामराव, कधीतरी आमच्यावर पण एवढं प्रेम दाखवतील? आम्ही काय घोडं मारलंय तुमचं? चला सरका, आता ह्या मुलीला संपवायची वेळ आली. होताय साईडला की फेकू तुम्हाला पण? हे ऐकून रामाने तिला सोडले आणि आपले डोळे पुसत तिला बोलला. अगं झांडाळीने माझ्या आईबापाला तर मारलंच. तू आता ह्या पोळीचा जीव घेऊन तुला काय मिळणार? त्यापेक्षा माझा जीव घे, माझा, म्हणजे मला तुझ्याबरोबर राहता येईल. ह्या बिचारीला काय मारते? मला मार, मला, आणि घेऊन चल. रामाने तिचा हात पकडून आपल्या गळ्यावर ठेवला. मार मला, मार. पोलीस पाटील साहेब, हे सगळं काय घडतं ते तुमच्या डोळ्यासमोर घडलं. त्यात माझ्या सुनेची काय बी चूक नाही. कोर्टात सांगा. रामा अश्रूने भरलेल्या डोळ्याने पोलिसांकडे बघत होता. पोलिसांनी त्याला मान हलवत होकार दिला. बात तर तुमची बरोबर आहे रामराव.
मलाच मारून तुमची आत्मा कैद करून तिच्यावर प्रेम केलेलं बेस होईल बघा. तुम्ही मेल्यावर तुम्ही माझेच व्हाल. चला जाऊ द्या हे हरामी लोकांना सोडून. सुमनने आपला हात वर उचलला. 100 किलोचा रामा 3 फुटावर लटकत होता. सुमनचा फास आवळला आणि त्याचे पाय खाली पडू लागले. काही वेळात रक्ताची एक धार त्याच्या तोंडातून बाहेर आली. रामा खाली कोसळला आणि सुमन सुद्धा. खिडकीतून बघणारे लोक आत शिरले. 12 तास चाललेलं वादळ आता थंड झालं होतं. सुमन शुद्धीवर होती. गर्दीला बाजूला करत धावत धावत महादेवांना भक्ताला घेऊन आला. समोरचं दृश्य बघून महादेवांना गुडघ्यावर बसला. माफ कर र रामा, माफ कर, उशीर झाला उशीर. अचानक सुमन तडफडू लागली. तिच्या अंगातून कसल्या तरी प्रकाशमान आकृत्या बाहेर पडल्या. लोक घाबरले आणि सैरावेळा पळत एका कोपऱ्यात जाऊन उभे राहिले. त्या आकृत्या सुमनच्या अंगातून सरळ रामाच्या अंगात शिरल्या. सुमन खाली कोसळली. थंडगार निश्चित पडलेला रामा अचानक उठून बसला. लोक मागे सरकले. रामा आपली मान गरागरा फिरू लागला. काही वेळ झाल्यावर तो स्थिरावला आणि त्याच्या तोंडून गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. मान वर काढून त्याने आपली लाल भडक नजर त्या गर्दीकडे मारली आणि एक भयानक आवाजात, हौसा हाय मी, हौसा. बघा माझ्या रामरावला घेऊन आली म्या. काय केलं तुम्ही साले लोक? ह्या गल्लीतल्या लोकांमुळं मला आणि माझ्या आईला घर सोडावं लागलं. त्या गल्लीतल्या लोकांमुळं मी सोडणार नाही कोणाला. सूड घेणार. असं बोलून रामा पळत सुटला. ते अमावस्येच्या गर्द काळ्या रात्री गायब झाला. त्याला शोधायला लोक धावले पण काहीच पत्ता लागला नाही. रात्रभर पोरं शोधत होती. सकाळी सकाळी रामाच्या घरातून किंचाळण्याचा आवाज आला. रामाच्या आईचा आणि सुभानरावाचं प्रेत बघून तिथंच पडलं होतं. रामाच्या घराजवळ गर्दी जमली होती. अचानक एक हवालदार धावत धावत बाहेर उभा असलेल्या पोलीस पाटलाकडे धाका टाकत आला. साहेब ते बाहेर बघा. तसा पोलीस पाटील धावत धावत तिथे पोहोचला. तिथे हौसाने गळफास लावून घेतला. तिथंच रामाचा मृतदेह लटकत होता. गळफास लावला होता त्याला. त्याच्या एका हाताला कसलं तरी कापल्याची खून होती. त्यातून रक्त पाजत होतं. ते रक्त त्याच जागेवर पडत होतं ज्या जागी हौशेने त्याची खाची मारून सूड लिहिलं होतं. त्या खाचीत परत रक्त साचून ती खाच रक्ताने भरली होती. त्याच्या हाताला कसली तरी पावडर लागली होती. पोलीस पाटलाने त्याचा मृतदेह खाली उतरवला. आतून एक किंचाळी आली. सुमन धावत धावत रामाच्या छातीवर पडून रडत होती. आपला जीव वाचवण्यासाठी रामाने आपला जीव दिला हे ऐकून तिला अश्रू अनावर झाले. तिचा हंबरडा हृदय पिळून टाकणारा होता. त्या दिवशी रामाच्या घरी 3 तिरड्या सजल्या. अख्खा गाव आला होता मैताला. एक चांगला पैलवान विनाकारण गमावला ह्याचं दुःख सर्वांनाच होतं. दुसऱ्या दिवशी गल्लीत चर्चा रंगल्या. गल्लीतल्या पाणमोठ्यावर बायका बोलत होत्या, सुटलो बाई एकदा. ती हौसा त्या रामाच्या अंगात शिरून सूड घेणार होती. बरं झालं तो पण गेला. माझा तर जीव वरखाळी झाला होता बाई. सरपंचाची बायको हंडा उचलत बोलली. त्या रात्री त्या गल्लीत लगबग सुरू झाली. ओरडणे किंचाळणे सगळी गल्ली शहारली. गावचा सरकारी दवाखाना अचानक भरला. रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. अचानक हे काय झालं हे कुणालाच कळायला मार्ग नव्हता. कालच्या घटनेतून सावरलेले पोलीस पाटील दवाखान्यात आले आणि त्यांनी डॉक्टरला गाठले. डॉक्टर परेशान होते. जग्गू गेलाय रक्तलघवीचे नमुने घेऊन, आता येईलच. डॉक्टर आपल्या कपाळाचा घाम पुसत बोलले. तसा एक वॉर्डबॉय धावत आला आणि एक कागद डॉक्टरांच्या हातात दिला. डॉक्टरांनी डोळ्यावर चष्मा चढवला आणि ओ माय गॉड, हे घटक तर कीटकनाशकात असतात. म्हणजे कीटकनाशक मिळवलं होतं त्या पाण्यात. तितक्यात विषबाधेमुळे सरपंच गेल्याची बातमी घेऊन एक हवालदार पोलीस पाटलाजवळ आला. काय सरपंच गेले? आणि डॉक्टर, ही विषबाधा कीटकनाशकामुळे झाली? पोलीस पाटील आपल्या खुर्चीवर उभे राहून बोलले. कीटकनाशक हा शब्द ऐकून हवालदार चटकन बोलला, अहो साहेब, काल अजय कृषी सेवा केंद्रातून 6 कीटकनाशकाची पोती चोरीला गेली होती. अगदी दार फोडून नेली कुणीतरी. हे ऐकून पोलीस पाटील खाली बसले. रामाच्या लटकत्या मृतदेहाच्या हाताला पावडर कसली लागली ते आता सगळ्यांना समजले होते. हॉस्पिटलमधील त्या लोकांचं किंचाळणे, ओरडणे
आणि रामाचे शेवटचे ते सूड सूड हे शब्द त्यांच्या डोक्यात घुमत होते. तर मित्रांनो, आपली कथा इथं संपलेली आहे. कथा आवडल्यास तर तिला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छान कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.